मवियाच्या जागा वाटपाच्या चर्चेत पटोले आउट, थोरात इन। काँग्रेसकडून पेस सोडवण्याची जबाबदारी बाळासाहेब थोरातांवर, आज ठाकरे पवार आणि थोरातांची बैठक। मवियाच्या जागा वाटपाचा तिढा आज सुटण्याची शक्यता। महाविकास आघाडीची आज दुपारी पत्रकार परिषद। मवियातील जागा वाटपाचा फॉर्म्युला आज घोषित होण्याची शक्यता, पहिली यादीही येण्याची शक्यता। शिवसेना आमदार मिलिंद नार्वेकरांच्या अमित शहांना मध्यरात्री शुभेच्छा। ठाकरेंची शिवसेना काँग्रेसमध्ये तणाव वाढतानाच गृहमंत्र्यांना शुभेच्छांमुळे खळबळ। मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळेंची रात्री उशिरा मॅरेथॉन बैठक। महायुतीमध्ये तिढा असणाऱ्या काही जागांवर खलबत, तर उर्वरित उमेदवारांच्या नावावरही चर्चा। शिंदेंची शिवसेना अजित पवारांच्या राष्ट्रवादीसह मनसेच्या उमेदवारांची यादी आज जाहीर होण्याची शक्यता, यादीत कुणाची नावं याची उत्सुकता। ठाकरेंच्या सेनेच्या उमेदवारांची यादी आज जाहीर होण्याची शक्यता। मवियातील जागा वाटपाच्या वादानंतर ठाकरेंच्या सेनेला कोणत्या जागा याकडे लक्ष। बारामतीमध्ये काका विरुद्ध पुतण्या लढत निश्चित। अजित पवारांविरोधात युगेंद्र पवार उमेदवारी अर्ज भरणार। शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून युगेंद्र पवार 26 ऑक्टोबरला अर्ज भरणार। गणेश नाईकांचे पुत्र संदीप नाईक भाजपमध्ये बंडखोरी करण्याची शक्यता। बेलापूर मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार, चर्चांना उधाण। उद्या संध्याकाळी निलेश राणे शिंदेंच्या सेनेमध्ये प्रवेश करणार। निलेश राणे धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढवणार। मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा। विधानसभेच्या प्रचारादरम्यान पुण्यामध्ये खेड शिवापूर टोल नाक्यावरती 5 कोटींची रोकड जप्त। राजगड पोलिसांची मोठी कारवाई, तर पैसे आमदार शहाजी पाटलांचे असल्याचा संजय राऊतांचा आरोप। शहाजी बापूंनी आरोप फेटाळला।